कोरोनाची चाचणी घेण्यासाठी खरेदी करण्यात आलेल्या किट्स बनावट असल्याची तक्रार भाजपाचे माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी राज्यपालांसह मुख्यमंत्र्यांकडे केली आहे। या किट्समुळे कोरोना पॉझिटिव्ह असलेल्या रुग्णांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह येत असल्याचा आरोप लोणीकरांनी केलाय। राज्यात 12,50,000 किट्स खरेदी करण्यात आल्या असून ज्यांनी या किट्स खरेदी केल्यात आणि ज्यांच्याकडून खरेदी केल्या त्या सर्वांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी लेखी तक्रारीच्या माध्यमातून केली असल्याची माहिती लोणीकरांनी दिली। याविषयी प्रसारमाध्यमांशी बोलताना भाजपाचे माजी मंत्री बबनराव लोणीकर काय म्हणाले ते पाहू। राज्याचे महामहिम राज्यपाल महोदय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, राज्याचे विरोधी पक्ष नेते देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे मुख्य सचिव यांच्याकडे मी लेखी तक्रार केली आहे। कोरोना व्हायरसच्या तपासण्या करण्यासाठी राज्य सरकारनं जे किट्स खरेदी केले आहेत हे डुप्लिकेट आहेत, सदोष आहेत, अशा प्रकारची मी तक्रार केली आहे। RT-PCR लॅबमध्ये ऑक्टोबर महिन्यापासून कोरोना चाचण्या होत आहेत, पॉझिटिव्ह रुग्णांचे अहवाल निगेटिव्ह येत आहेत, IMCR तपासणीमध्ये आता हे सिद्ध झालंय की किट्स बोगस आहेत, डुप्लिकेट आहेत, यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे, अशा प्रकारची माझी तक्रार आहे। कोरोना पॉझिटिव्ह असताना त्याचा रिपोर्ट निगेटिव्ह येणं म्हणजे असे महाराष्ट्रात हजारो लोक निगेटिव्ह रिपोर्ट आहे असं समजून गावागावात फिरतील, रुग्ण मोठ्या प्रमाणावर वाढतील आणि महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा हाहाकार माजेल। न्यूज 100 मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, जालना। नमस्कार, मी विभूती जोशी। आपल्या न्यूज 100 परिवाराकडून कडकडीची विनंती, आपल्याला ढा रोगाशी आहे रुग्णाशी नाही, त्यामुळे अफ पसरव नका, घरात रहा, सुरक्षित रहा, शासनाला व पोलिसांना सहकार्य करा, धन्यवाद। आपल्या न्यूज 100 मराठी या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।